आजच्या कथेच्या समापनाकडे आपण जाऊया। आज सगळे मिळून रामरायाचं भजन 2 मिनिटे करूया आणि त्यानंतर तुकोबारायांच्या अभंगावर आणि नंतर आपण आरतीकडे जाऊया। हरे राम हरे कृष्ण राम राम हरे हरे, हरे राम हरे कृष्ण राम राम हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिग्रहणं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चात् रावणकुम्भकर्णहननम् एतद्धि रामायणम् पवनतनया संकटहरण मंगलमूर्तिरूपं रामलखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप सियावर रामचंद्र की जय, रघुवीर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो भाई सब संतन की जय।